पुन्हा एकदा स्वागत करतो. ग्रंथालयाचं आमचे 48 वर्ष आहे. 48 वर्षात आम्ही 1200हून अधिक विविध विषयांची पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत. 25 डिसेंबर 2024ला आम्ही ग्रंथालयाची 50शी पूर्ण करू. ग्रंथालय जसं तिने सांगितलं की आमची 2 यूट्यूब चॅनल आहेत. एक ग्रंथालय वॉच आहे, एक ग्रंथालय प्रतिभांगण. या 2 चॅनलवरून आम्ही काही कार्यक्रम करत असतो. तसं ग्रंथालय वाचक दिनाचा दरवर्षी 25 डिसेंबरला कार्यक्रम करतो. कीर्ती महाविद्यालयाच्या पटांगणावरती करतो कार्यक्रम. तर अशा पद्धतीने ग्रंथालयाचे विविध उपक्रम चालू असतात. तुमच्यासारख्या रसिक वाचकांचं ग्रंथालयाला गेली 27 वर्ष चांगलं पाठबळ लाभल्यामुळे आम्हालाही करता आलेलं आहे. तर 50शीत काही आम्ही वेगळ्या गोष्टी करणार आहोत. इथे एक आमच्या डोक्यात असं आहे, जसं आपण आता ओला उबेरचा प्लॅटफॉर्म बघतो की त्यातनं आपल्याला गाडी मिळवायची असते. जशी आपण टॅक्सीला आज दाखवायचो, टॅक्सी आपल्याला मिळते की नाही, ती मिळणार की नाही, ती नंतर एक ॲप आला, ॲपमधून गाडी मिळायला लागली. तसं आता जगभरातली जी पुस्तकं आहे जी फ्री वाचायला आहे, ती ग्रंथालय असं एक आपला ॲप डेव्हलप करते. त्याला आम्ही ॲपी ग्रंथालय म्हणून नाव दिलं आहे. त्यातनं तुम्हाला जगभरातली जी चांगली पुस्तकं आहे त्या ॲपमधून तुम्हाला वाचायला मिळायची आम्ही सोय करणार आहोत. साधारणतः हे सगळं आमचं काम 25 डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल. अशा पद्धतीने आम्ही कामं करत असतो, ती चालू आहे. एवढं बोलून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. धन्यवाद. जसं मगाशी ग्रंथाली प्रतिभांगण या यूट्यूब चॅनलबद्दल सांगितलं, तसंच ग्रंथाली वॉच हे यूट्यूब चॅनल देखील आहे. मला वाटतं सगळ्यांच्या चेहऱ्यावरून, मला बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावरून असं कळतं की माहिती आहे हे. तर जर नसेल सबस्क्राईब केलं तर जरूर सबस्क्राईब करा आजच. त्याच्यावर साहित्याच्या पारावर नावाचा उपक्रम आम्ही करतो, ज्याचे 100 भाग आता झालेले आहेत. त्याचप्रमाणे पूर्ण जगभरातल्या साहित्याची ओळख ही मराठीतून व्हावी यासाठी ग्लोबल साहित्य सफर नावाचा कार्यक्रम आहे. जगभरातल्या लेखिकांवरचा कार्यक्रम आहे ग्लोकल लेखिका नावाचा, म्हणजे ज्याच्यामध्ये ग्लोबल आणि आपल्या भारतातल्या लेखिका असा अतिशय सुंदर कार्यक्रम संजीवनी खेर या कार्यक्रम करतात. आणि असे वेगवेगळे उपक्रम ग्रंथाली वॉच या यूट्यूब चॅनलवर चालू असतातच. आणि नवीन उपक्रम आहे ग्रंथालीचा, तो म्हणजे ग्रंथाली लिसन. यामध्ये वेगवेगळ्या कथांचं आम्ही अभिवाचन करतो आणि ह्या कथा आपण ऑडिओ स्वरूपात ऐकू शकता. म्हणजे हल्ली बऱ्याचदा असं होतं की बघणं फार होत नाही, पण आपण ऐकू शकतो चालताना, प्रवासामध्ये किंवा ड्राईव्ह करताना. तर ग्रंथाली लिसन हा देखील एक नवा उपक्रम आहे. तर जरूर आपण सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा आणि आपले अभिप्राय देखील आमच्यापर्यंत पोहोचवा अशी मी सदिच्छा व्यक्त करते. आज श्रमिकांच्या अनोख्या जगात या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. 1 मे रोजी आपण सगळ्यांनी जागतिक कामगार दिन साजरा केला आणि आज मे महिन्यातच ह्या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. आपल्याला माहिती आहे की जगभरात कामगारांचे अनेक प्रश्न आहेत आणि त्याच्यावर अनेक चर्चा होत असतात, उहापोह होत असतो आणि मतमतांतर देखील असतात. तर ह्या सगळ्यावरचं पुस्तक अतिशय अभ्यासपूर्ण असं पुस्तक आणि अभ्यासपूर्ण तरीही तितक्याच सोप्या भाषेतलं पुस्तक श्रमिकांच्या अनोख्या जगात विवेक पटवर्धन यांनी लिहिलेलं त्या पुस्तकाचं प्रकाशन आज होणार आहे. आणि मला असं वाटतं की आपण अधिक वेळ न दवडता प्रकाशनाच्या कार्यक्रमाकडे वळूया. व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते श्रमिकांच्या अनोख्या जगात या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. सतीश प्रधानजी, डॉक्टर सुचेता आणि लेखक विवेक पटवर्धन यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन होतं. अतिशय सुरेख सुंदर मुखपृष्ठ लाभलेलं हे पुस्तक आहे. आणि खरोखरच मला असं वाटतं की तो जो क्षण असतो ना, तो फार छान असतो की पुस्तकाचं अनावरण होतानाचा असं छान ते पुस्तक कुपीतून बाहेर येतं आणि ते जेव्हा सगळ्या सुहृदांच्या साक्षीने तो कार्यक्रम होतो तेव्हा नक्कीच तो प्रत्येकासाठी अतिशय साखळलेला असा तो क्षण असतो. आणि यानंतर लगेचच मी लेखक विवेक पटवर्धन
यांना विनंती करणार आहे की या पुस्तकाबद्दल त्यांनी बोलावं आणि विशेषतः प्रत्येकच लेखकासाठी लेखिकेसाठी प्रकाशनाचा दिवस प्रकाशनाचा क्षण हा अगदी स्पेशल असतो. विवेक पटवर्धन हे आपल्या सगळ्यांच्या परिचयाचे आहेतच, पण तरीही मला थोडंसं त्यांच्याबद्दल बोलायला आवडेल. एशियन पेंट कंपनीचे HR विभागाचे प्रमुख होते. तिथे त्यांनी 33 वर्ष काम केलंय. त्याचप्रमाणे संचालक म्हणून म्हणजे पूर्वीची जी कंपनी होती महिंद्र सोना लिमिटेड या कंपनीचे संचालक म्हणूनही त्यांनी काम बघितलंय. सध्या ते हायटेक इंजिनियर्स कंपनीचे संचालक आहेत. 2006 ते 2007 साली टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसचे टिस्को चेअर प्रोफेसर ऑफ इंडस्ट्रियल रिलेशन्स या पदावर ते होते. त्यांनी औद्योगिक संबंध या विषयावरील एक पुस्तक संपादित केलेलं आहे आणि एका ललित लेखांच्या पुस्तकाचं लेखन देखील केलेलं आहे. जव्हार मोखाडा विभागात लक्षणीय काम करणाऱ्या आरोहन या NGOचे ते विश्वस्त आहेत आणि मराठी इंग्रजी भाषात ब्लॉग लिहितात. फोटोग्राफीचा त्यांना छंद आहे. ही त्यांची फॉर्मल ओळख आहेच, पण ह्याच पुस्तकात त्यांच्याबद्दल डॉक्टर विद्याधर ईश्वर यांनी जे लिहिलेलं आहे ते मला इथे जरूर 2 ओळी सांगाव्याशा वाटतील. ते लिहितात की लेखकाला औद्योगिक संबंध या क्षेत्राचा सर्वंकष अनुभव आहे, मात्र ते औद्योगिक संबंधांकडे केवळ मॅनेजरच्या चष्म्यातून बघत नाहीत, तर समाजाच्या हिताकडे बघणाऱ्या जबाबदार नागरिकाच्या नजरेतून बघतात. आणि मला वाटतं लेखक म्हणून हे त्यांचं अतिशय महत्त्वाचं असं एक स्थळ आहे. मी सरांना विनंती करते की आपण मनोगत व्यक्त करावं. सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचं आणि सतीश प्रधान, डॉक्टर आणि डॉक्टर सुचिता या सगळ्यांचं स्वागत करतो. माझ्यासाठी हा माझ्या आयुष्यातला फार मोठा दिवस आहे आणि तुम्ही सगळे आलात त्याच्याबद्दल तुमचे आभार मानायला पाहिजे. मला असं सांगितलं जातं की थँक्यू हे कार्यक्रमाच्या सगळ्यात शेवटी बोलायचं असतं. तरी देखील माझ्या भावना आता अशा आहेत की मी पहिल्यांदाच बोलतो. या पुस्तकाबद्दल सांगायचं झालं तर 15 वर्षापूर्वी म्हणजे साधारण 2008 साली मी ब्लॉग्स लिहायला लागलो आणि त्याची आवड झाली मला. मी सातत्याने ब्लॉग्स लिहित होतो. मराठीत लिहित होतो, इंग्लिशमध्येही लिहित होतो. दोन्ही असे माझे ब्लॉगिंग चालूच होतं. त्याच वेळेला साधारण त्या सुमाराला मी रिटायर झालो 14 वर्षापूर्वी आणि त्या सुमाराला मी एक पुस्तक वाचलं जे सॉमरसेट मॉमचं द समिंग अप नावाचं पुस्तक आहे आणि हे एक अप्रतिम पुस्तक आहे. आणि त्या पुस्तकाचं महत्त्व असं की मी त्याने फार प्रभावित झालो आणि सॉमरसेट मॉमची ती लिटररी मेमॉयर्स आहेत आणि त्या मी ज्या पद्धतीने लिहिलंय ती पद्धत मला फार आवडली आणि मला असं वाटलं आपण करिअर मेमॉयर्स का लिहू नये. अर्थात सॉमरसेट मॉम हा फार मोठा माणूस होता, मी तर अगदीच लहान माणूस, पण मी हे स्वार्थ सुखाय लिहिलं होतं. हे कुठे पब्लिश करण्यासाठी लिहिलेलं नव्हतं आणि त्याचा फोकस असा होता की मी जे अनुभव घेतले त्या अनुभवाने माझं आत्मपरीक्षण असा होतं. म्हणजे ते माझ्याबद्दल नव्हतं तर माझ्या अनुभवांच्या बद्दल होतं. असे मी एकीकडे करिअर मेमॉयर्स लिहित होतो आणि दुसरीकडे ब्लॉग्स लिहित होतो. आणि माझे मित्र अरविंद श्रोती यांना जाऊन भेटलो मी. आम्ही दोघे जवळजवळ 35-40 वर्षाचे मित्र होतो आणि अरविंद यांच्या सकारात्मक विचारांचा पुणे चिंचवड एरियामध्ये औद्योगिक संबंधांवर फार मोठा प्रभाव आहे. त्याच्यामुळे साहजिकच आमची मैत्री अधिक घट्ट झाली. पण त्यांच्याशी बोलताना मला कामगारांच्या प्रश्नाचे अनेक पैलू कळले आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे की त्यांच्याशी मला डायरेक्टली बोलता आलं. मग मी अनेक लोकांशी बोलत गेलो आणि कित्येकांच्या घरी पण गेलो आणि जसं ते मी बघत होतो ते त्या ब्लॉगमध्ये मी लिहित होतो. हे ब्लॉग बऱ्याच लोकांनी वाचले पण
अनेक ज्या मुलाखती घेतल्या त्याच्यामध्ये जे लक्षात राहण्यासारखे काही आता लगेचच येत आहेत ते म्हणजे मी ट्रेनी म्हणून अनेक वर्ष पिचत पडलेली कामगार मी बघितले, जे अनेक वर्ष ट्रेनीच राहिले. ते ह्या कंपनीतून त्या कंपनीत, त्या कंपनीतून त्या कंपनीत ट्रेनी म्हणूनच गेले. मी 38 वर्ष निव्वळ कंत्राटी कामगार म्हणून काम केलेल्या बायकांना भेटलो आणि 38 वर्ष कंत्राटी कामगार असल्यामुळे त्यांना केवळ किमान वेतनच मिळालं. याचा अर्थ त्यांचे रिअल वेजेस टेक्निकली स्पीकिंग तर कधी वाढलेच नाही, पण प्रॅक्टिकली बघितलं तर कमीच झाले असेल. मी नोकरीची शाश्वती नसलेल्या आणि अशा एका टेम्पररी वर्कर्सच्या कामगाराच्या घरी गेलो. 8 बाय 8चं घर होतं. त्याची आणि त्याच्या जीवाची घालमेल झालेली बघितली की मला मुलांना मोठं करायचंय, शिकवू कसं, आणि ते शिकवणंही त्याच्या ऐपतीच्या पलीकडे होतं. तसंच मी काही चांगल्या गोष्टी पण बघितल्या. त्याच्यामध्ये अरविंद मुळे एका कंपनीमध्ये युनियननी हिंसाचार सोडून उत्पादकता वाढवून स्वतःची पगार वाढ मिळवलेली बघितली. चांगल्या गोष्टी बघितल्या, वाईटही बघितल्या. त्याच्याच बरोबर एका कंपनीने ओव्हरनाईट गेट बंद करून कामगारांना रस्त्यावर टाकलेलं बघितलं आणि त्यांनी झालेले लोकांचे हाल बघितले. त्यातल्या एका कामगाराचा मुलगा थॅलेसेमिया मेजरने आजारी होता. दुसरा कामगार होता, त्याला किडनी ट्रान्सप्लांट झालेली होती. आणि तिसरा जो होता त्याला 2 अधिक भाऊ होते. त्याच्याकडे आई वडील राहत होते, पण त्याचा पगार बंद झाल्यावर त्यांनी इतर भावांना सांगितलं की तुम्ही सांभाळा आता आई वडिलांना. आणि त्याच्यावरून तिन्ही भावांच्या कडाक्याची भांडणं झाली. म्हणजे एक नोकरी त्याच्यामुळे किती आयुष्याला फटका बसतो हे मी फार जवळून बघितलं आणि जे बघत होतो ते लिहित गेलो मी. त्याच्याच बरोबर मी काही चांगले एम्प्लॉयर्सही बघितले, जसे गोविंदभाई ढोलकिया हे SRK एक्सपोर्ट्सचे. ह्यांच्या कंपनीमध्ये कुठच्याही कामगाराला 1 लाख रुपये महिना मिळवणं शक्य आहे. आणि हे मी कामगारांचा इंटरव्ह्यू घेऊन बोलतोय, गोविंदभाई ढोलकियांचा इंटरव्ह्यू घेऊन बोलत नाहीये. हे कसं शक्य आहे? 2008 साली ज्या वेळेला मंदी आली त्यावेळेला 6,500 यांच्याकडे लोक होती आणि त्यातल्या एकाही माणसाला त्यांनी काढला नाही. ते म्हणाले आमचे लोक आहेत. म्हणजे असेही एम्प्लॉयर्स बघितले ज्यांनी जगावेगळी धोरणं अंमलात आणली. हायटेक इंजिनियर्समध्ये तिथे व्हॅल्यू ॲडेड या कन्सेप्टवर कंत्राटी कामगारांच्या पर्यंत व्हॅल्यू ॲडेड शेअर होते. असेही कामगार होते, असेही मालक बघितले. हे सगळं मी एकीकडे ब्लॉगमध्ये लिहित होतो आणि दुसरीकडे मी माझे करिअर मेमॉयर्स पण लिहित होतो. मग ह्या दोन्हीची सांगड घालून एक पुस्तक करावं असं वाटलं. मग ते पुस्तक आता केलेलं आहे. आणि जसं मी म्हटलं त्याप्रमाणे की हे पुस्तक तुमच्या हातात देताना आनंद होतोय. याच्यामध्ये मी स्वतःबद्दल लिहिलेलं नाही आहे काही. मी जे लिहिलंय ते माझ्या अनुभवांबद्दल लिहिलंय आणि मी जे बघितलं ते लिहिलंय. हे पुस्तक 4 भागात आहे. पहिला भाग माझ्या आत्मपरीक्षणाचा आहे. उरलेले 3 भाग मी जे बघितलं ते लिहिलंय. आणि जे मी बघितलं त्याच्यामध्ये बरंचसं हृदयविदारक आहे, पण काही चांगल्या गोष्टी पण ज्या बघायला मिळाल्या त्याही लिहिलेल्या आहेत. तर जरूर तुम्ही वाचावं पुस्तक असं मला वाटतं. आणि ह्याच्यामध्ये थिअरी काही लिहिलेली नाही आहे. जे समोर दिसतंय ते लिहिलेलं आहे. जी तफावत मी बघितली ती तफावत वाढतेच आहे. ही 90च्या सुरुवातीपासून चालू झालेली तफावत अजून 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 वाढते. ह्याच्यावर काय सोल्युशन निघेल असा प्रश्न खूप मनात आहे. पण त्याचं उत्तर मला असं वाटतं सोपं नाही आहे कोणाला. आज तुम्ही सगळेजण आलात त्याच्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद. आणि ग्रंथालीचे
सुदेश इंगलासपूरकर, धनश्री धारक, आजच्या पाहुण्या डॉक्टर सुचिता आणि सतीश, या सगळ्यांना त्यांचा मी ऋणीच आहे. हे पुस्तक गंमत अशी की मी मराठीत चांगलं लिहितो आणि माझे मराठी ब्लॉगही आहेत, पण मी जे हे लिहित होतो हे इंग्रजीत लिहित होतो. त्याच्यामुळे मी नीलांबरी जोशींना विनंती केली की तुम्ही ते ट्रान्सलेट करा आणि त्यांनी ते ट्रान्सलेट केलं आणि त्याच्यामुळे हे ट्रान्सलेटेड पुस्तक आहे. तसंच आनंद अवधानींची खूप मदत झाली आणि त्यांच्या सगळ्यांच्यामुळे मी विद्याधर दाते साहेबांच्यापर्यंत पोहोचू शकतो. मी त्यांना विनंती केली की तुम्ही माझ्या पुस्तकाला फॉरवर्ड लिहावं आणि ती त्यांनी मान्य केली आणि सुंदर फॉरवर्ड लिहिलेलं आहे. तुमच्या सगळ्यांचा मी ऋणी आहे. आज माझं हृदय भरून आलं. धन्यवाद. आता सरांनी म्हटलं की थँक्यू किंवा ऋणनिर्देश व्यक्त केले, त्यावरून मला एक गंमत अशी आठवली. पु ल देशपांडेंना एकदा एका अमराठी माणसाने विचारलं होतं की तुमच्याकडे म्हणजे मराठीमध्ये थँक्यू कसं म्हणतात. तर पु ल देशपांडेंनी जे उत्तर दिलं होतं ते फार छान होतं. ते म्हणाले, आम्ही ना असं थँक्यू वगैरे म्हणत नाही. आमच्या वागण्यातून, आमच्या असण्यातून ते आपोआप प्रतीत होतं आणि ते म्हटलं तर फारसं बरं दिसत नाही. आणि मला असं वाटतं की तुम्ही जे म्हणालात की ऋण किंवा थँक्यू, तर हे सगळे जे आज तुमचे सुहृद आलेले आहेत, मला वाटतं की हे दिसतंय आपल्याला ॲक्च्युली. तर खरोखरच अतिशय, ज्याला आपण म्हणतो, तुम्ही म्हणालात की तुमच्यासाठी हा दिवस जसा खूप छान आहे, जसा मोठा आहे, तसा सगळ्यांसाठीच हा दिवस मोठा आहे. कारण पुस्तक एक नवीन आज इथे येतं. हे पुस्तक ॲमेझॉनवर उपलब्ध आहे. तसंच आजच्या दिवशी, प्रकाशनाच्या दिवशी 40% सवलतीच्या दरातही इथूनच आपण ते घेऊन जाऊ शकता. त्याच्यावर लेखकांची स्वाक्षरी देखील आपण घेऊन जाऊ शकता. पुढे आपण कार्यक्रमात वळूया. कामगारांवरचं हे पुस्तक आहे, श्रमिकांच्या अनोख्या जगात. जसं सरांनी सांगितलं की वेगवेगळ्या लोकांशी, कामगारांशी ते स्वतः बोलले, त्यांच्याशी संवाद साधला. तसंच जे कामगारांचे प्रश्न आहेत ते मांडणारे, ते ठळकपणे मांडणारे कवी म्हणजे नारायण सुर्वे. आणि त्यांच्या काही ओळी आहेत. तर ते म्हणतात, एकटाच आलो नाही युगाचीही साथ आहे, एकटाच आलो नाही युगाचीही साथ आहे, सावध असा तुफानाची हीच सुरुवात आहे. कामगार आहे मी, तळपती तलवार आहे, कामगार आहे मी, तळपती तलवार आहे. मला वाटतं की याचे वेगवेगळे आयाम जे आहेत हे या पुस्तकामध्ये आलेले आहेत आणि अर्थात आपण सगळेजण त्याचा आस्वाद घेऊच या पुस्तकाचा. आपल्या अतिथी डॉक्टर सुचिता कृष्णप्रसाद यांना मी बोलण्याची विनंती करणार आहे. 35 वर्षांच्या कार्यकाळानंतर अर्थशास्त्र विभाग प्रमुख म्हणून त्या एल्फिन्स्टन कॉलेजमधून निवृत्त झाल्यात. इंडियन सोसायटी ऑफ लेबर इकॉनॉमिक्सच्या त्या आजीव सभासद आहेत. वेगवेगळ्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये त्यांनी वेगवेगळ्या महत्त्वाच्या विषयांवर शोधनिबंध सादर केलेले आहेत. निर्मला निकेतन MSWच्या अभ्यासक्रमासाठी, तसंच CBS मुंबई विद्यापीठ इथं अतिथी प्राध्यापक म्हणून त्या कार्यरत होत्या. आणि वेगवेगळ्या विषयांमधलं एक व्यासंगी व्यक्तिमत्व म्हणून डॉक्टर सुचिता कृष्णप्रसाद यांच्याकडे पाहिलं जातं. या पुस्तक प्रकाशनाच्या दिवशी मी आपल्याला विनंती करते की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. धन्यवाद. सर्वप्रथम ग्रंथालीचे खूप खूप आभार. आणि विवेक पटवर जे या पुस्तकाचे लेखक आहेत, त्यांनी मला ही जी खुर्ची दिली त्यांनी माझाच सन्मान वाढला आहे अशी माझी धारणा नाही, खात्री आहे. थँक्यू व्हेरी मच. तर सुरुवातीला मी विवेक पटवर्धनांची माझी ओळख कशी झाली ते सांगते. 2015 आयलोचा एक प्रकल्प माझ्याकडे होता. त्याचा विषय असा होता, मॅपिंग द रोल ऑफ लेबर ॲडमिनिस्ट्रेशन
इन सोशल डायलॉग इन महाराष्ट्र. म्हणजे सोशल डायलॉग म्हणजे समाजातला सुसंवाद किंवा संवाद, आणि त्याचे 3 आधारस्तंभ म्हणजे कामगार आणि त्यांचे प्रतिनिधी, उद्योजक आणि त्यांचे प्रतिनिधी म्हणजे EFI किंवा FICCI वगैरे, आणखीन समाजाचे प्रतिनिधित्व करणारं सरकार आणि त्यांचं कामगारांचं डिपार्टमेंट म्हणजे कमिशनर ऑफ लेबर आणि त्यांची पूर्ण टीम. तर विषय असा होता की हे जे लेबर कमिशनरची टीम आहे त्यांचा नेत्यांची नेमकी काय भूमिका आहे इतर 2 एजंट्सच्या मध्ये सुसंवाद निर्माण करण्यासाठी, किंवा विसंवाद निर्माण झाला, प्रॉब्लेम कॉन्फ्लिक्ट निर्माण झाला तर तो सॉल्व्ह करण्याकरिता ते काय पावलं उचलतात तो मॅप करायचा, असं म्हणजे त्याची मापं काढायची, असा तो जरा प्रकल्प होता. आणि त्याच्याकरता महाराष्ट्राचं काम करण्याकरता मला दिलं गेलं होतं. एकूण तो 4 स्टेट्समध्ये झाला. महाराष्ट्रामध्ये आणखी 2 डिस्ट्रिक्टमध्ये 2 जिल्ह्यांमध्ये सखोलपणे काम करण्याचा सुद्धा त्याच्यात एक भाग होता. आणि त्याकरता ठाणे आणि पुणे या 2 डिस्ट्रिक्टची निवडले गेले होते. आता EFIच्या ऑफिसमध्ये, एम्प्लॉयर्स फेडरेशन ऑफ इंडियाच्या ऑफिसमध्ये मी विचारणा केली की ठाण्यामध्ये मी कोणाला भेटू. डोळे मिटून उत्तर आलं विवेक पटवर. आणि मग त्यांनी मला त्यांचा नंबर दिला आणि मी फोन केला. फोन केल्याबरोबर असं असं आहे, मी अमुक तमुक आणि मला असं काम करायचं म्हटल्याबरोबर त्यांनी लगेच मला वेळ दिली. विकेंड होता तो. त्यांनी सांगितलं की तुम्ही ठाण्याला या, आपण चर्चा करू. आणि गंमत म्हणजे तिथे गेल्यानंतर फक्त तेच नव्हे तर पिंपरी चिंचवड पुणे या पूर्ण बेल्टमध्ये काम करत असलेले मल्टीनॅशनल्समधले HR डिपार्टमेंटचे उच्च पदस्थ अधिकारी 2 मित्र त्यांना घेऊन ते मला भेटले. म्हणजे त्यांच्या रिक्वेस्टवरती ते सुद्धा तिथे आलेले होते. म्हणजे त्यांची अशी असोशी होती की अच्छा ह्या काहीतरी करत आहेत. तर म्हणजे मला इतकं भरून आलं की एका फोनवरती यांनी सर्व दालनं फटाफटा उघडली. काय काय देऊ शकतो ते मी द्यायला तयार. आणि त्यांच्या निरलस वृत्तीचं तेव्हा मला पहिल्यांदा प्रत्यंतर आलं की जिथून आपण चांगलं घेऊ शकतो ते विनाविलंब घ्यायचं, आणि ज्यांना आपण चांगलं देऊ शकतो त्यांना हातातलं काही न राखता द्यायचं, ही त्यांची वृत्ती मला. त्याच्यानंतर म्हणजे प्रत्यक्ष आम्ही काही म्हणजे आता गेल्या 2015 पासून 23 पर्यंत समजा प्रत्यक्ष काही फारसं भेटलं नसलो तरी सुद्धा त्यांच्या ठाणे HR ग्रुपमध्ये अनेक कार्यशाळा किंवा कार्यक्रमांना मी गेले. हा एक अत्यंत उत्तम उपक्रम आहे. HR मध्ये जे नवीन ट्रेनिंग घेत आहेत मुलं त्यांच्याकरता हा अतिशय तयार व्यासपीठ आहे, ज्याच्यामध्ये कायद्यातले नवीन बदल किंवा टेक्नॉलॉजीमधले बदल, ऑर्गनायझेशनमध्ये होणारे बदल, जागतिक घडामोडीबद्दल चर्चा हे तर आहेच. शिवाय समाजातल्या कुठल्याही कार्यक्षेत्रामध्ये धडाडीने नेतृत्व केलेली विलक्षण व्यक्तिमत्व ते त्यांनी तिथे पाचारण करतात आणि त्यांच्या आयुष्यातले मैलाचे दगड उलगडून व्यक्ती दाखवते. म्हणजे एकूणच इन्स्पिरेशन घेण्याचं आणि देण्याचं असं एक ते महत्वाचं केंद्र मला विवेक पटवर्धन आणि त्यांचं पूर्ण नेटवर्क ज्यातलं सर्वजण इथे उपलब्ध आहेत, म्हणजे आहे तिथे असं मी म्हणेन. तर एकूण अवघ्या धनुसुख पंथ असा एक त्यांचा पिंड मला दिसला तेव्हापासून. आणि मग नंतर हेही कळलं की त्यांनी लिहिलेले इंडस्ट्रियल ऑर्गनायझेशनवरचे ब्लॉग्स मी अनेक वाचले, त्यांनी मला पाठवले. तेव्हा तर माझा अभ्यास चालूच होता, पण त्यानंतरही वाचले. नंतर मला लक्षात आलं की ते उत्तम लिहितात एवढंच नाही, ते उत्तम चित्रकार आहेत आणि ते उत्तम फोटोग्राफर आहेत. आणि या सर्वांना काय लागतं, हे सगळं उत्तम होण्यासाठी काय लागतं, जे काय आपण पाहतो ते टिपकालगासारखं शोषून घेणं आणि ते प्रेझेंट करणं सहृदयतेने. ही गोष्ट मी अनेक त्यांच्या प्रत्येक क्रिएटिव्ह कामामधनं मी ती पाहिली. या पुस्तकाचे जे 4 भाग आहेत त्याबद्दल ते आता म्हणाले. पहिला भाग सगळा जडणघडणीचा आहे आणि त्याच्यामध्ये परत ते कुठून आले त्याचं जास्त उबाळत न बसता कुठे त्यांना मेंटरशिप मिळाली त्या मेंटर्सबद्दल त्यांनी जास्त केलेलं आहे आणि तिथून ते काय शिकले आणि कसे पुढे कसे गेले हे त्यांनी लिहिले. म्हणजे आज जर ते उत्तम मेंटर असतील तर त्यांनी ती मेंटरशिप तिथून ग्रहण केल्यानंतर तिथे ते थांबून
त्याच्यावर कॅपिटल न करता ती इन्व्हेस्टमेंट म्हणून परत परत ते करत राहिलेले आहेत. म्हणजे झाडातून फळं होणं आणि फळातून बी होऊन नवी झाडं निर्माण करणं हाच एक त्या प्रक्रियेचं मी तसंच वर्णन करेन. बाकी मग दुसरा आहे तो कामगार स्ट्राईककडे का जातात असा कळकळीचा त्यांनी विचारलेला प्रश्न आहे. स्ट्राईक्स झाल्यानंतर सर्वात त्याचं म्हणजे संपाचा सर्वात फटका कुणाला बसतो ह्या प्रकरणामध्ये डिटेल व्यक्तिशः वर्णन आहे. हा या पुस्तकाचा एक वेगळा भाग किंवा विशेष पैलू मी म्हणेन की ते नुसतं थिअरटिकल किंवा नुसतं पार्श्वभूमी न सांगता अक्षरशः एखाद्या व्यक्तीच्या घरात गेल्यामुळे ते एका वेळेला अनेक्डोटल आणि एका वेळेला रियालिटी दाखवणार अशा पद्धतीचं ते होतं. त्यामुळे आकडेमोड किंवा चार्ट आणि ग्राफ ह्याच्यामध्ये न अडकता माणसं कुठे चाललेली आहेत आणि त्या माणसांचं काय होत आहे ह्याकडे त्यांचं लक्ष आणि ह्या पुस्तकाचं लक्ष काय. त्याच्यानंतर एक त्या स्ट्राईकच्या ह्याच्यामध्ये तो दुसरा त्याच्यानंतर तिसऱ्या ह्याच्यामध्ये ते नेतृत्वाबद्दल बोलतात. पण दुसरा सेक्शन सर्वात मोठा आहे आणि त्यातलं 6वं प्रकरण जे आहे ते खूप इंटरेस्टिंग आहे. मला ते खूप इंटरेस्टिंग वाटतं. त्याच्या अगोदर सुद्धा टेक्स्टाईल स्ट्राईकचा ते उल्लेख करतात. मुंबईच्या टेक्स्टाईल स्ट्राईकचा वर्षापेक्षा जास्त चाललेला किंवा किती दिवस चालला ते सुद्धा माहिती नाही. कारण हा संप कधीही बंद झाला असं घोषित केलं गेलेलं नाही. आता जगात असे किती संप आहेत ते मला माहिती नाही, पण हा एक मोठा संप असा की तो आता संप आम्ही संपला असं कोणीच घोषित केलेलं नाही. तर 6, 7, 8 महिने जसे कामगार थकले तसे ते परत आले तर आले नाही तर आलेच नाही. अशा पद्धतीने आपल्याला सर्वांना माहिती आहे 2 लाखापेक्षा जास्त कामगार असलेली हा सेक्टर संप जवळजवळ तेव्हा संपला असं म्हणा. त्याच्यानंतर जवळजवळ 1 लाख उरलेले होते. तर ते 1 लाख लोक VRS न घेता आपोआप नाहीसे झाले अशी ती घटना घडली. याबद्दल ते सांगताना असं लिहितात की हे चालू असताना संप चालू असताना तत्कालीन पंतप्रधान अमिताभ बच्चनची चौकशी करायला ब्रीच कँडीला गेलेल्या होत्या, पण त्यांनी संपामध्ये काही पुढाकार केला. हे वाचल्यानंतर मला माझे दिवस आठवले, कारण माझा PhDचा प्रबंध हा मुंबई टेक्स्टाईल इंडस्ट्रीवर केला. तर तेव्हा जी पुस्तकं वाचली त्याच्यात व्हान वर्षचं एक अत्यंत जागतिक कीर्तीचं पुस्तक आहे टेक्स्टाईल स्ट्राईकवरती. त्याच्यात व्हान वर्षी नोंद केलेली आहे की दत्ता सामंत यांनी पंतप्रधान इंदिरा गांधी यांना पत्र लिहिलं होतं की लाखो संसारांची वाताहत होत आहे, तर सरकारने कृपया इथे लक्ष घालावं. का तसं लिहिलं? कारण आपला इंडस्ट्रियल डिस्प्यूट ऍक्ट जो आहे, आता टेक्स्टाईल इंडस्ट्री तुम्हाला माहिती आहे कन्करंट लिस्टमध्ये येते, म्हणजे सेंटर आणि स्टेट दोन्ही त्याच्यामध्ये मध्यस्थी करू शकतात. आणखी आपल्या इंडस्ट्रियल ऍक्टमधल्या सुरुवातीच्या फ्रेजमध्ये अप्रोप्रिएट गव्हर्नमेंट मे डिसाईड असं आहे. अप्रोप्रिएट गव्हर्नमेंट म्हणजे कन्करंट लिस्टमध्ये असेल तर मग दोन्ही गव्हर्नमेंट, तर तुम्ही मध्यस्थी करू शकता, म्हणजे कन्सिलिएशन करायचं आहे ते पुढचं पुढे. तर असं असताना दत्ता सामंत यांनी जे पत्र लिहिलं, जे व्हान वर्षनी नोंद केलेली आहे ते अतिशय संयुक्तिक होतं. परंतु परत हे पुस्तकातच मेन्शन केलेलं आहे की त्याच सुमाराला बॉम्बे क्लब म्हणजे इंडस्ट्रियलिस्ट जे होते ते सगळे दिल्लीला जाऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं कृपया ह्याच्यामध्ये मध्ये पडू नका, संप आपोआप मोडे. संप तसाच मोडू दे. का? कारण त्याच्यामध्ये असं सांगतात त्या पुस्तकात थोडंसं असं आहे की तोपर्यंत, आणि ह्याला पटवर सरांच्या पुस्तकातही नोंद आहे की तोपर्यंत ठाणे बेलापूर रिजन हा जो आहे कामगारांच्या बाजूने पूर्णपणे दत्ता सामंत यांच्या अधिपत्याखाली आलेला होता. आणि त्यानंतर जर आयलंड सिटी जवळजवळ 70 मिल्स जर पुन्हा दत्ता सामंतांच्या अधिपत्याखाली आली तर राजकारणाला महाराष्ट्राच्या खूप मोठं वळण लागू शकतं. त्यामुळे ह्याच्यामध्ये पडू नका, हे एक कारण. आणि दुसरं कारण असं की मिल्सचं तसं सुद्धा काही नुकसान होत नव्हतं, कारण त्याच्या अगोदरच 70 पासूनच त्यांनी सबकॉन्ट्रॅक्टिंग करायला सुरुवात केलेली होती. आणि भिवंडी, इचलकरंजी इत्यादी ठिकाणी त्यांचेच ब्रँडेड कपडे तिथे आपोआप होत होते. त्यामुळे फायदा म्हणजे नुकसान काही होत नव्हतं. नुकसान काय झालं ते आता आपण सगळेजण पाहतो. एका बाजूला गेलं, एका बाजूला चाळी वगैरे, आता त्या चाळी पण गेल्या.
तर ह्याच्यामध्ये मग फिनिक्स मिलची गोष्ट विवेक पटवर्धन या पुस्तकामध्ये सांगतात, कसं टप्प्याटप्प्याने फसवणूक होत जात मिलच्या जागी मॉल उभारायला. आणि अशा पद्धतीच्या अनेक, काय म्हणावं, ह्या काही इंटरेस्टिंग म्हणता येणार नाही पण अत्यंत ब्लीकली इंटरेस्टिंग म्हणता येईल अशा पद्धतीच्या अनेक मॅनिप्युलेशनच्या कहाण्या त्यावेळेला तयार झाल्या. मीरा आडारकर, अरविंद आडारकर, मीना मेनन यांच्या संघटनेने मिळून मर्डर ऑफ मिल्स म्हणून जो रिपोर्ट तयार केला त्याच्यामध्ये हे अतिशय बारकाईने त्याचं पूर्ण नमूद केलेलं आहे. त्यातलं एकच उदाहरण सांगते की नाव न घेता कुलाब्यात मिल होती आणि स्ट्राईक संपला. 1984 मध्ये सरकारने नवीन धोरण अनाऊन्स केलं, टेक्स्टाईल मॉडर्नायझेशन स्कीम, आणि त्याच्यामधनं IDA मधनं पुन्हा पुनरुज्जीवन करण्याकरता लोन देण्यात येणार होतं, नवीन यंत्रसामुग्री घेण्याकरता. तर ही मिल कुलाब्याची त्यांनी लोन घेतलं आणि यंत्र डिस्मॅन्टल केली आणि ते पार्ट्स विकले आणि मग मिलला आग लागली. मिलला आग लागल्यानंतर अर्थातच आता आम्ही कसे पगार देणार. दरम्यान त्यांनी BMCला पत्र लिहिलं होतं, कारण DC रूल्स तेव्हा चेंज झालेले होते. वेकंट सरप्लस लँडचा आपण दुसरा उपयोग करू शकत होतो, जसं फिनिक्स मिलमध्ये पण झालं. तर त्यांनी BMCला लेटर लिहिलं होतं की आम्हाला इथे हॉटेल तयार करायचं आहे आणि त्यामुळे लोन द्या. आणि हे दोन्ही होत झाल्यानंतर शेवटी तर यंत्रसामुग्री नाहीशी झाली होती, आगही लागली होती. त्यामुळे पुढे काय झालं ते काही माहिती नाही, पण अर्थातच वर्कर्सचं काय जे काय झालं ते झालं. आणि त्यानंतर ते जे डेव्हस्टेटेड लुक होतं भयंकर, तिथे हिंदी सिनेमाचे फायटिंग सिक्वेन्सेसचं शूटिंग व्हायला सुरुवात झाली. म्हणजे तुम्ही ती कथा पहा कुठून कुठे जाते, कुठून कुठे जाते. तर अशा पद्धतीचे अनेक गोष्टी त्यावेळेला झाल्या. तर ह्या पुस्तकामध्ये सुरुवातीला काही भागामध्ये अनाठायी झालेले संप किंवा व्यक्तिविशेष स्वतःला महत्त्व देण्यामुळे कामगारांची झालेली दिशाभूल असेही काही गोष्टी तिथे आहेत. त्याच्यात ते पुण्याच्या एका कंपनीचं वर्णन सांगतात की कामगारांनी सांगितलं की आंबा एवढ्याच साईजचा पाहिजे. तर असं आढ्यताखोर वर्तन सुद्धा त्याच्यामध्ये दिसतं. आणि मग नंतर हळूहळू जेव्हा ते सांगतात इमर्जन्सी झाल्यानंतर स्ट्राईक्स बंद झाले. आता माझा एक अत्यंत जवळचा मित्र आहे, लेबरमध्ये अत्यंत अभ्यासू श्याम सुंदर, त्याचा एक पेपर मला इथे आठवतो. त्यांनी सांगितलं इमर्जन्सीमध्ये स्ट्राईक्स बंद झाले पण लॉकआउट्स बंद नाही झाले. तर ती एक वेगळीच बाजू आहे, स्ट्राईक बंद करा पण लॉकआउट बंद नाही झाले. अर्थात तो एक वेगळा भाग झाला. पण हे जे पेंड्युलम होता, समजा 70च्या दशकामध्ये इंडस्ट्रियल कोर्ट्स सगळे जास्त कामगारांच्या बाजूने निर्णय देणारे होते. आणखीन त्यांनी कामगार नेतृत्व कदाचित थोडंसं दिशाहीन किंवा आढ्यताखोर झालेलं असेल, अहंभाव भरलेलं झालं असेल. पण हळूहळू जसं 90 झाले, न्यू इकॉनॉमिक पॉलिसी आली, बाहेरनं FDI झाले, मल्टीनॅशनल्स आले, त्यानंतर हळूहळू आपली मॅन्युफॅक्चरिंग खाली गेली हे आता सर्वजण मान्य करतात. आणि त्यावेळेला जे सेक्टर, ज्या सेक्टरनी घोडदौड केली ती सर्व्हिस सेक्टर. त्यामुळे त्याच्यानंतर हळूहळू आपलं लक्षच मॅन्युफॅक्चरिंग मधून निघून गेलं. आता बरेच लेबर इकॉनॉमिस्ट किंवा इव्हन अर्थतज्ञ म्हणतात की आपण मॅन्युफॅक्चरिंगकडे लक्ष द्यायला हवं होतं, जेव्हा आपण आता मेक इन इंडिया म्हणतो. पण एक एक गोष्ट निघून गेली, आवर्तन पूर्ण झालं की पुन्हा तिथे जाणं एवढं सोपं राहत नाही. त्याच्यानंतर मग त्यांच्या पुस्तकामध्ये 3ऱ्या सेक्शनमध्ये हा सर्व भाग येतो आणि त्यानंतर नेतृत्वाबद्दल ते सांगतात. तर जसं हे आढ्यताखोर नेतृत्वाबद्दल सांगतात तसंच एनलायटन नेतृत्वाबद्दलही सांगतात कामगारांच्या. आणि त्यातलं एक नेतृत्व इथेच उपलब्ध आहे अरविंद शोत्रींच्या रूपाने. आणखी मी अनेक वर्षापूर्वी त्यांचा सबकॉन्ट्रॅक्टीचा जो अभ्यास होता तो पाहिलेला होता आणि त्यांनी सादर केलेला ऐकला होता आंबेडकर इन्स्टिट्यूटमध्ये. पण त्यानंतर ह्या आयलोच्या अंतर्गत त्यांच्याशी परत बघण्याची, त्यांच्याशी इंटरॅक्ट करण्याची संधी प्राप्त झाली. आणि त्यांनी जे काम केलं आहे आणि ज्याची नोंद विवेक पटवर्धन यांनी अत्यंत योग्य रीतीने त्यांची दखल घेतलेली आहे
की घोषणा आणि घोषवाक्य आणि मुठी उभारणं बंद, रस्त्यावर जायची गरज नाही. अभ्यास करा, काय मागायचंय ते ठरवा, त्याच्या पाठीमागे काय जस्टिफिकेशन आहेत ते काढा आणि मालकांना पटवून देण्याची तयारी करा की हे बेनिफिट्स दिल्यानंतर कंपनीचा तोटा होणार नाहीये, कंपनी सुद्धा फायद्यात जाणार. तर अशा पद्धतीने एनलायटन जे नेतृत्व म्हणतो ते त्याचाही त्यांनी उल्लेख केलेला आहे. अर्थात गोविंद काकांचा सुद्धा उल्लेख आता त्यांनीच केला, त्यामुळे मी पुनरावृत्ती टाळते. आणि ह्या अनिल श्रोत्रींच्या मार्गदर्शनाखाली म्हणा किंवा त्यांच्या इन्स्पिरेशननी म्हणा आणखीन नेते तयार होत आहेत, ही नोंद त्यांनी त्या पुस्तकात दिली आणि ती मला अतिशय स्मरणीय वाटते. त्याची खूपच गरज आहे असं मला वाटतं. आणि मग त्यानंतर चौथ्या प्रकरणाकडे जेव्हा आपण येतो तेव्हा नुसतं विदारक दृश्य दिसतं की वर्कर्स जवळजवळ 90% वर्कर्स टेम्पररी, कंत्राटी, नियम आणि त्याबद्दल माझ्यापेक्षा किंवा अनिल श्रोत्रींनी जे त्याच्यामध्ये काम केलेलं आहे त्याला काही तोड नाही खरं म्हणजे. पण तरी सुद्धा नवीन नवीन प्रकारे कायदे करून एका बाजूला इज ऑफ डुईंग बिझनेस म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला डिसेंट वर्क म्हणायचं एका वेळेला, हे सगळे एका बारीने स्लोगन्सच झाले. ऍक्च्युली ग्राउंड खरं वास्तवामध्ये काय चाललेलं आहे ते बघण्यासाठी आपल्याला हे पुस्तक वाचायला लागेल असं मला वाटतं. बाकी त्यांनी जे म्हटलेलं आहे की नियंत्रण काय करायचं HR मॅनेजरनी, म्हणजे थोडक्यात म्हणायचं म्हणजे त्यांनी ॲलन फॉक्सला कोट केलेलं आहे, इंडस्ट्रियल रिलेशन्स एक्सपर्ट. आम्ही फ्लँडर्स वाचलेत, आम्ही डनलप वाचलेत. त्याच्यामध्ये ते सांगतात की इंडस्ट्रियल रिलेशनचं क्रक्स काय आहे की कॉन्फ्लिक्ट इज एंडेमिक बट कोऑपरेशन इज नेसेसरी. संघर्ष हा अटळ आहे पण सहकार्य अनिवार्य आहे. त्याच्यामुळे ह्या दोन गोष्टींमध्ये कात्रीत सापडलेला HR मॅनेजर आणि त्याच्या विजडमनी हे दोन्ही बॅलन्स साधले जाणार आहेत हे बघायला लागतं. त्यांच्या पुस्तकामध्ये त्यांनी म्हटलंय की नियंत्रण ठेवायचं आणि भावनिक बांधिलकी तयार करायची. नियंत्रण म्हटलं की आपल्याला कंट्रोल येतो आणि मला असं वाटतं की एनी ऑर्गनायझेशन कॅन बी रन विथ फिअर, अंडर फिअर ऑर ट्रस्ट. फिअर इज अ शॉर्ट रन टॅक्टिक अँड फॉर अ लॉंग रन यू नीड ट्रस्ट. तर इथून तिथे आता अर्थातच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ट्रेड युनियन लिडरशिप बद्दल सांगायचं झालं, 2 मिनिटात. तर ट्रेड युनियन लिडरशिप बद्दल सांगायचं झालं तर मला अनेक गोष्टी आठवत आहेत आता आणि ह्या पुस्तकांमुळे मी म्हणजे विचाराचं मोह उठले असं समजा, पण मी ते आवर्त घेते. फक्त एकच गोष्ट सांगते की एक पुस्तक आहे फिलॉसॉफी ऑफ लेबर म्हणून टॅननबॉम या व्यक्तीचं. त्यांनी काय सांगितलंय की इंडस्ट्रियलायझेशन सुरू झाल्यानंतर शेती व्यवसाय सोडून जे शहरामध्ये येतात ते बिन चेहऱ्याचं जमाव म्हणून येतात. ट्रेड युनियन पहिल्यांदा काय करतं, त्यांना रिहॅबिलिटेट करतं, त्यांना एक सोशल आयडेंटिटी देते. म्हणजे पहिला फंक्शन ट्रेड युनियनचा टॅननबॉमच्या मध्ये वेज आणि फायटिंग आणि नाहीच आहे, त्यांना रिहॅबिलिटेट करायचं सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये हे तोच सांगतो. आणि त्याच्याच पुढे जाऊन तो असं सांगतो की ट्रेड युनियन काय आहे, त्याच्यामध्ये 2 एलिमेंट्स आहेत, डायलेक्टिकल एलिमेंट्स आहेत. एक आहे की ते ऑर्गनायझेशन आहे आणि दुसरं आहे की ते मूव्हमेंट आहे, ती संस्था आहे आणि ती चळवळ आहे. जेव्हा ती संस्था म्हणून जास्त स्ट्रॉंग व्हायला लागते तेव्हा तिच्यामध्ये उतरंड म्हणजे हायरार्की येते आणि त्याच्यामध्ये मग रूट पॉवर गेम सुरू होतात. पण ती मुळात आहे मूव्हमेंट, ती एवढ्या लोकांची सहसंवेदनेची. मला खरं म्हणजे ह्याबद्दलही बोलायला आवडलं असतं पण मी नक्कीच जास्त वेळ येते त्यामुळे घेतली नाही. तर त्या सर्वांच्या वेदनेची ती एक लाट आहे, त्यांना सगळ्यांना घेऊन जाण्याची ती लाट. तर त्यामुळे जेव्हा ट्रेड युनियन ऑर्गनायझेशन होऊन जाते तेव्हा असं समजावं की हळूहळू ती रॉक होणार आणि ती अशी वेळ असणार आहे की कोणीतरी जागं होऊन परत त्यातला चळवळीचा जो एलिमेंट आहे तो थोडासा परत ऍक्टिव्हेट करायची गरज आहे. जसं प्रत्येक ठिकाणी आपण पीएच बॅलन्स म्हणतो तसा चळवळ आणि ऑर्गनायझेशन ह्या दोन्ही ह्याच्यामध्ये जेव्हा ट्रेड युनियन बॅलन्स करू शकेल तेव्हाच कदाचित उत्तम नेतृत्व तयार होऊ शकेल. अर्थात ह्या पुढे शेवट त्यांनी सांगितलं की ह्या पुढे काय होणार आहे ते सांगता येत नाही. अर्थात जे मॉडेल्स किंवा ज्या गोष्टी त्यांनी ह्याच्यात लिहिल्या आहेत त्या लार्जली मॅन्युफॅक्चरिंग मध्ये आहेत
आणि लार्जली मीडियम टू लार्ज स्केलमध्ये आहे. श्रमिकांचं जग हे प्रचंड आहे. अर्थात ते असंघटित कामगारांचं आहे, त्याच्यामध्ये स्त्रियांचं शोषण येऊ शकतं, त्याच्यामध्ये चाइल्ड लेबर आहे, त्याच्यामध्ये सर्व्हिस सेक्टर आहे. आता हे जे नवीन इंडस्ट्री 4.0 5.0 असं म्हणतो, आणि आपण म्हणतो ड्रोननी काय काय होणार आहे. मोठे मोठे देशांची विकसित देशांची सरकारं आता AI कसं रेग्युलेट करायचं ह्या चिंतेत पडलेली आहे. तर हे सर्व खूप डायनॅमिक आहे. पण तरी सुद्धा त्यांनी जो एक मॉडेल दिलेलं आहे याच्यात, स्टार्ट गेम, मिडल गेम आणि एंड गेम, आणि त्याच्यात काय काय होऊ शकतं, हे सर्व कामगारांच्या कुठल्याही प्रश्नामध्ये रस असणाऱ्या व्यक्तीला आणि HR प्रोफेशनमध्ये स्वतःचा ठसा उमटवू इच्छिणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला हे वाचवण्याचं पुस्तक आहे असं म्हणून. जास्त वेळ घेतला असेल तर थँक्यू मॅम. आणि खरंच तुम्ही जेव्हा विचारलं तेव्हा असं लक्षात आलं की हो का, म्हणजे मलाही प्रश्न पडला की जास्त वेळ खरंच होतं का, कारण इतकं तुम्ही इंटरेस्टिंग आणि ते खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही समजावून सांगत होता. मला वाटतं माझ्याबरोबर सगळेजण सहमत असतील. असं म्हणतात की when you read a good book, a door opens for you. आणि मग त्या दारातून आपल्याला काहीही दिसू शकतं, म्हणजे एक वेगळं जग दिसू शकतं जे आतापर्यंत आपण कधी पाहिलेलंच नाही, किंवा एखादी छान अशी रमणीय गोष्ट दिसू शकते की जी आपल्या कल्पनेच्या पलीकडची असते, काहीतरी वेगळी फॅन्टसी असते. तर किंवा एखादी खूप अतिशय भावनिक करणारी गोष्ट, किंवा आपल्याशी काहीतरी इथे रिलेट होतोय आपण, अशी गोष्टही असू शकते. आणि मॅडम तुम्ही जसं म्हणालात की कामगारांच्या प्रश्नांविषयी तळमळ असणारे किंवा HR मध्ये असणाऱ्या लोकांसाठी हे पुस्तक आहे. पण मला असं वाटतं की हे पुस्तक प्रत्येकाने वाचावं असं आहे, म्हणजे जे ह्या फील्डशी रिलेटेड नाही आहेत त्यांना देखील हे पुस्तक खूप अपील होतं. त्याचं कारण म्हणजे सरांनी अतिशय सोप्या आणि प्रवाही भाषेमध्ये हे लिहिलेलं आहे, आणि विषय जरी किचकट असा वाटत असला तरी तो खूप छान सोप्या पद्धतीने त्या पुस्तकात मांडला गेलेला आहे. हे मी माझ्या अनुभवावरून सांगते, कारण मी HRशी वगैरे अजिबातच संबंधित नाही आहे. पण एक निवेदिका म्हणून आणि एक वाचक म्हणून जेव्हा मी हे पुस्तक चाललं तेव्हा मला असं वाटलं की हो, हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे, आणि मला खात्री आहे की आपल्या सगळ्यांनाही ते तसंच वाटेल. कार्यक्रमात पुढे जाताना आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सतीश प्रधानजी, त्यांच्याबद्दल अगदी थोडक्यात ओळख करून देते. खरं तर त्यांचं काम फार मोठं आहे, त्यातले फक्त आय वुड लाईक टू मेन्शन सम की पॉइंट्स. Satish Pradhanji is currently an independent consultant advising boards and companies on strategy, leadership and HR. He works with CEOs and senior leadership as a coach and mentor. He retired as advisor Tata Sons Limited in 2015. Satishji has a master's in history from Delhi University and has worked in several public and private sector companies over the last 40 years. He has worked with many companies with various important positions. He has served on boards of several Tata Group companies. He was a non-executive director at some of the Tata Group companies. Satishji is an avid naturalist and has served on the governing council of Bombay Natural History Society (BNHS) for more than a decade. He was also on the governing council of Tata Institute of Social Sciences (TISS). He is a co-founder of the Leadership Center and independent director of the National Stock Exchange Academy, Shrushti Conservation Foundation and Access Development Services. या सगळ्या त्यांच्या पदांबरोबर कामाबरोबरच ते उत्तम व्याख्याते आहेत, आणि जगभरातले जे वेगवेगळे बिझनेस स्कूल्स आहेत तिथं त्यांची व्याख्यानं होत असतात. तसंच त्यांना डिलीट देखील ह्युमन रिसोर्समध्ये देऊन त्यांना गौरवण्यात आलेलं आहे. आणि असे सतीश प्रधान सर,
आज आम्हाला फार आनंद आहे की आपण इथे उपस्थित आहात. आपल्याला विनंती की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. Thank you very much. सुरेश जी, अन्य डिग्निटरीज आणि पुस्तकांचे आणि खासकर विवेकचे ॲडमायरर्स, मित्र, को ट्रॅव्हलर्स जे काय म्हणायचे, त्यांची we've all come together for that. And most importantly for me, my dear friend and co-traveler in a long journey for decades, Pratibhangan, whom I hold with not just respect and affection. Not so much as a deified Devata म्हणून नाही, but as a very human individual whom I can relate to and I have related to for decades. His enormous capacity to look at himself and say, this is something I need to do differently, with compassion for himself, and do the same thing for me and a lot of other people. I think Pratyaksha. So it is indeed an honor, and I will unabashedly say that my operating language is English. मी लहानपणापासून घरी मराठी बोलतो, पण आता जे क्वालिटी ऑफ मराठी ऐकायला ते आपल्याच्यानी पुष्कळ आणखीन प्रयत्न करायला लागतील. सो आय विल फॉल बॅक ऑन मराठी, a little bit maybe Hindi and predominantly English. So it is indeed an honor, genuinely an honor, a privilege, and an enormously joyful moment for me to celebrate this occasion. ते जितके भावुक आहेत त्याच्यापेक्षा जास्ती मी भावुक. That is the sense that he creates in people. He wittingly, unwittingly gets close to, and people get close to. I'm also mindful of the fact that I have a whole lot of friends, which has been a great opportunity to reconnect with. So, and most of them seem to be from the same mafia. So whether it is good friend Visti, Vineet, Suresh, by the way, that gang at the back along with you, in the 80s when I was working in industrial relations in Raurkela, was known as the Thane Mafia. They ran industrial relations in this city. There were about Sharad Gangal. There were some of you who literally carried the burden of industrial relations in a period of adversarial conflict. हे तुम्ही जे म्हणालात ना की conflict आणि adversarial, not so much adversarial, conflict and strife goes hand in hand with waves of collaboration, and I've seen that part, and we have people here who have lived through that with a tremendous track record as well, and he leads that back. So when Vivek informed me that this wonderful enterprise of writing a book had reached fruition and talked to me about it, I read a chapter which he sent me, and I'll read to you my immediate response to him the same day, which I also attempted to translate in Marathi, but miserably failed. So I wrote to him that this is a poignant book. I thought that word needed primacy in my sense making of the book. This is a poignant book that weaves the fabric of industrial relations with threads of intense personal narratives
and the intersect of state policy, legal provisions, market economics, corporate conduct, and judicial pronouncements to show us the truth about social justice in our world. And genuinely I was stirred in that moment. Vivek prods our conscience as right-thinking members of society, not managers, not workers, not HR, not capital, not labor, not trade union leaders, but at the level of citizens and people who are thinking members of society. His pithy message, and I still feel reinforced in this after the wonderful conversation we heard from Madam just now. If injustice is the order of the day, then reform must reorder to become the beginning of justice. That's the key essence of a very powerful book, which actually looks like a booklet, but I think it's a pocket-sized bomb in terms of this stimulus to us and this invitation to us. So, thank you once again for a wonderful book. Vidyadev has written an amazing introduction. I think the book is incomplete without it. It really sets the backdrop of a lot of factual and insightful aggregation of the tapestry of various threads that constituted the living reality of that time, and provides him a stage on which he and Lulu can talk and engage with us. I'll come back to Lulu in a bit. I only wish you had actually touched a bit on, because that's where I grew up, seeing the phenomena of labor welfare officers and the role and the experience of that part of the equation. Because I think, you guys are people who lived in that. I felt that was a part of it which could have added a bit more of the masala, flavor. I'll go on quickly to get to my sense of the book. And I read the 4th chapter. He starts with a quotation from Bill Haywood, which literally is potent as the rest of the book is, but hits you every time you read it. The statement is that the barbarous gold barons, they did not find the gold. They did not mine the gold. They did not mill the gold. But by some weird alchemy, all the gold belonged to them. And the dexterity and precision with which he brings this sentence into the work that he has done is amazing choreography. It is choreography, it's not writing. The images just leap up in front of you. But it is the truth, and I'll complete that quotation because the rest of it leads on to where he takes us. But it is the truth that is becoming increasingly visible to people in recent times, thanks to the widening disparity between the rich and the poor. This is a flag that takes you through the rest of that chapter. It's amazing the simplicity with which he does what there's a researcher and a scientist in him, a professor. And we were delighted when he accepted that position. And we were even more delighted when he actually did what he does best. Teach over there and build the capacities of people in a disproportionate way. He discloses as a good researcher and a good scientist, he discloses where he is coming from. A priori, what are my views and assumptions with which I am engaging with this uniquely constructed research? And he says that the problem that I am referring to as Bill Haywood's
The problem is that the woes of those living below the poverty line or on the edge of it, the fashionable word today is precarious, but I think he says it more powerfully in this way, are not effectively presented to the world. I believe that interviews can be the best method to do this. So I covered the interviews in my blogs and I videographed them as well. This truly, if you talk about academicians, and I'm sure there are lots of you here who've done that kind of research, and Visti is our guru in that. Ground up theory, is the foundation is this sentence. And he demonstrates that academic depth and rigor in a very simple, common sense narrative and brings that approach to research alive for all of us. I'm not going to try and reveal to you the book and what is in it. I want to focus more on the treatment of the subject that I find unique and is an expression of my friend Vivek for what he is and who he is. It's a conversation. And he's having this conversation through these pages over here, A, with himself, B, more importantly, with individual human beings who actually are the patra, the characters and the role that they have played, the lives that they have lived or are living in those contextual circumstances. Those living human beings. And then it becomes a multi-log of sense making. So in a sense, he uses what I call our tradition of understanding or sense making with the use of the three notions of Kal, Stan and Patra. The time continuum and the time context of any phenomenon brings meaning into it. What was true in the textile strike? This guy is fading out. You can hear me anyway. So, what was the time context at the time of the textile strike? And what is the time context of the events that he talks about in Pimpri Chinchwad and Pune more recently? We have lived through some of it, but we are also, even if we haven't, aware of the time context shift, which brings a very different kind of meaning to how we understand the context of location. I worked in my early career in the late 79, 80 few years in a place called Rourkela. Now that's not Bombay Pune. It is not the phenomena in time or in location context that one would say is identical to this Kal-Stan combination. And yet there are patterns that one can see very strongly evident. So one of the aspects in the tapestry is a occasionally appearing red thread in this fabric. In this side of the fabric, it suddenly becomes a major theme of the fabric that you are looking at over here. Significant, substantive and large over here, significant, not so substantive and not so large over here, but present in both. And to me, that example of strife and collaboration is what he brings alive in that. So the Patra content is also very important. He brings alive the people in a very interestingly curated sampling methodology. I'm being very mechanical, the quant research kind of approach to it. Carefully curated selection of sample set. So that your combination of the actors, or what I call process affected people. In the community space, we are all used to talking about PAPs as project affected people. तिथे धरण बांधायचंय, त्या लोकांना तिकडून काढायचंय
they are project affected people. And that has a fixed, finite impact. Because you know the households, you know the impact. Here, what you talked about is the cascade effect of a process on a set of people. And I think that's a distinction that comes alive to me in the way he has treated the subject. And whether these are beneficiaries, victims, or bystanders. The last one I use with emphasis. Because there are some fairly hard-hitting passing shots that Vivek lays at the doorstep of what I am calling bystanders. And he talks about, somebody at a seminar, gathering like this, coming up to him after his talk and asking him, are you a leftist or डाव्या उजव्या हाताला कुठच्या बाजूला आहे? And his reply, and I'll quote that because I remember in a conversation he's having said this, I consider myself as a right-thinking member of society. I have consciously investigated the issues facing the working class and I see their plight. So I'm not so objective that I detach my emotional response and try to be a thermometer without a heart or a soul. I am a thermometer and I am the mercury which rises and falls in emotional content as I see and measure and experience the plight of the workers. Very powerful. I urge you to understand these issues, their viewpoint, and then on their merit without the dogma of left or right. I mean, this is profound and simple in an unbelievable combination. In this part of the book, the chapter that we're talking about, he's documented his interviews with contract workers, trainees, and various schemes and temporary workers. Persons employed in these categories have precarious service and working conditions. And this reminds us that precarious is not a casual description of a person in difficulty. It's a little more. And that was a very humbling reminder for me. So, methodology, treatment. I think he picks issues which are an expression of himself. This is a phenomenal photographer. I learned from him to be able to not just focus on what is lighted up, but how the shadows bring the lighted up parts alive. And in many ways, Vivek lights up the shadows. And in the choice of subjects and themes to pick up. So, for example, the one about chapter 4, about contract work. I think it lights up the shadows which we have. Many of us, I know from personal conversation and experiences, the grief, the anger, the angst, the frustration experienced by some of our friends and colleagues at coming face to face with the plight of these people, Vivek just lights that shadow up for all of us to see. It also reminded me of a gentleman whose paper I happened to read. So, by the way, as a young management trainee in a Rourkela steel plant kind of environment, I did, and I confess, try to read things. And I read a paper by a gentleman called V.N. Shinde, who was a professor in one of our universities in Maharashtra in 1984. And it is pithy and attuned to what approach I see in the book. Because the basic attitude of employers in India is to look upon labor as a mere commodity, a factor of production, to be bought and sold at will. They have completely lost sight of
of the fact that labor is not separated from the laborer, and that labor is a living human being. And this is 1984. So, this sensitivity that we have seen and the evidence has been there, what Vivek does is he's uncovering the obvious shadows unattended. Things that we have forgotten to remember. Our cumulative wisdom had people like this talking to us and telling us. These things were happening in front of us. But we've forgotten to remember that continuum. And only occasionally and episodically, these issues have come to the newspapers or our attention. And I applaud his way of bringing that alive in the choice of issues. Second dimension I'll quickly talk about is the questions. So I have identified Kal, Stan, Patra. Where am I going to seek the kind of information, data, insights that I'm looking for as well? The questions again do two things which are again linked to our tradition. When you're reading, if you look at and are mindful, there are questions which bring out what we call the Vyavaharika, or the empirical reality. And there are parts of it and ways of progressing those questions which bring out the Pratibhashika, which is the apparent reality. Now, somewhere in the back of the way this has been constructed is a deeply wise and philosophical perspective of the nature of reality and the method of getting different dimensions of it to actually triangulate and try and make sense of Schrodinger's cat. Is it a wave or not, or what is it? And the simplified application of that is overwhelming in the book as it emerges. And to whom does he ask these questions? We talked about that. What does he ask and how does he ask that? And then I come to my favorite bit. There is a reflective Vivek who emerges in the middle of these conversations. Sometimes almost unannounced, but mostly flowing from that conversation. And my favorite character in Vivek's writing, Lulu appears as the alter ego of Vivek asking those questions, which the symbol of an alter ego that he uses in his blog of the parrot comes alive. Again, I think these are indicators of how Vivek has decolonized his mind, which many of us have not. लहानपणी आपण बालगीत ऐकले आपल्या मुलांना पण आपण आता नातू पण आहेत आपल्या तर त्याच्यात एक बालगीत मला आठवलं मुलीला मी पहिल्यांदा बघितलं तेव्हा and I'm sure you can relate to that. शेपटीवाल्या प्राण्यांची सभापती कोण होता? पोपट. प्रश्न काय विचारतो तो जनावरांना आणि त्यांचे जबाब काय असतात. Now that tradition of a certain format being brought in symbolically has a hugely evocative role to play. And the evocation that he makes over here in his reflections, I think, bring that alive. Third tradition that I see him bringing alive is a combination from different streams. Urdu as a language has a genre of writing which is called the notion of aap-beeti. It's a kind of autobiographical writing, but it takes the narrative of self into the domain of communicating it to others. Hold that thought. The other thread which he pursues is from a completely different tradition of Buddhist doxography. Buddhist doxography, Milinda Panha
or the questions of Milind and the conversation between Nagasena and its follow-ups, the drill downs, that tradition, again, I may be finding it there, he may not have intended it, but I genuinely believe that our subconscious has imbibed a lot of these traditions, which Vivek has brought us back in touch with and reminded us not to forget. The poignancy and the how do you make violence engage people when it is only in words and descriptions? How do you shake people by bringing them face to face with some of these harsh realities and plights without actually engaging in any kind of demonstration of it? And I think his choice of words and his treatment is really powerful in making that a real live experience for us. I'm going to sum up by talking about the nature of the contract. He deals with 3 or 4 notions which are very attractive to me. One of which is, and he deals with them in a way in which he doesn't deify it or villainize it, but he's quite blunt in calling it out for what it is. So he asks the question, who is exploiting whom, in the section on contracting to exploit, contract to exploit. And he answers it very simply but bluntly. Obviously employers and rather unscrupulous employers are doing it. The government joins the gang rape by launching schemes like NEEM. Unions have no teeth. They don't even feel the pangs of conscience. I have reliably learnt, and then he talks about this organization where 600 permanent workers are supported by 400 flexible workers. And that is a thing which some of us have talked about at length and agonized over. And then NEEM going through contractors like TPs. And all this with the knowledge and the connivance of the unions. So the question again leads back in the last piece about the value-based people management being a myth or not. And like Ma'am said, the rhetoric today, whether it is in CSR or environment or people or injustice of labor, is about washing. Whether it's greenwashing or labor population washing, and I think that plus the new policies. By the way, there is something good news about deferring the code implementation, which is a response to society. So I think that's an encouraging part of it. There is a lot of bleakness in the book, but there are windows which allow us to have rays of hope in specific terms, like the comments that I've been talking about. And the most powerful reminder of the need to think about what is kushal and akushal in the traditions of the Pali canons and the gatherings of the Rajtarangini. In intent, in thinking, in perspective, in conversation and words, in deeds, in outcomes, and testing the integrity of kushalta right through these elements of disaggregated process. So process can be devastating for some of the victims in its intent, and he brings that out very powerfully. Or in the way we have thought about that intent, or the way we have acted on that intent, or the way we have talked about it, and what outcomes it actually has created. And that, I think, is a flow which becomes the Lulu Vivek
alter ego conversation while he is narrating the flight journey. Right? The last bit that I want to bring us back into a context, which is me talking about this, is an extract from ILO Convention. This is the Commission on Future of Work in 2019. And you had one Prime Minister of Sweden and one South African President who were co-chairs of that. Illustrious people. I think Alvin Vidar Singh and some of our people were also on that commission. They wrote this paragraph at the end of that. It was called the Work for a Brighter Future, Global Commission for the Future of Work 2019. As recent as that. Essentially, this is an issue where economics is at war with good human values. Very close to what you are saying. And it seems to be winning so far. But then, doesn't such a situation exist in every step of our life? I'm quoting him, but the sense of the spirit of his words is exactly what this book is. The absence of the power of good governance, the absence of the driving force of good human values, and a helpless mass of exploitable people is a deadly combination. I would have added combustible, highly combustible. In the final analysis, managements have to make decisions on the basis of certain values which they would like to practice. This situation will improve if they do. Otherwise, the suffering of workers at the hands of unconscionable employers, irresponsible unions, and governments is inevitable. He warns us in the course of the book that if this injustice continues to be the order of the day, then perhaps disorder may be the only beginning of justice. With that warning, it sort of leaves you with both hope and despair in the same breath. So my final words on the book are: this book is many things. It's a book at a simple level. It's Aesop's fables at another level, and a treatise in philosophy and thinking at a deeper level. But most importantly, it brings alive the issues to the reader and is a call for action to society, economists, governments, corporates, unions, workers, managers, and most importantly, citizens, to reframe their understanding in a fair and equitable manner. Just and sustainable society is the outcome. A call for concerted action, even as we hurtle down the precipice of an unsustainable society. So somber as it is, there is hope. Thank you very much. थँक्यू सो मच सर. आणि खरोखरच ह्या पुस्तकाचं इतकं सुंदर विश्लेषण किंवा पुस्तकाबद्दल इतकं छान सरांनी सांगितलं की ते पुस्तक वाचण्याची उत्सुकता आपल्या सगळ्यांच्या मनात नक्कीच आणखी बळावलेली आहे. नक्कीच आपण सगळेजण हे इथून पुस्तक घेऊन जाऊया. आपले जे आप्तेष्ट आहेत, मित्रमैत्रिणी आहेत, त्यांच्यासाठी देखील आपण जरूर खरेदी करू शकता पुस्तक. ग्रंथालीशी आपण पुन्हा असेच जोडले गेलेले राहू. पुन्हा एकदा आठवण करते की ज्यांनी तुमची नाव आणि फोन नंबर्स इथे नोंदवले नसतील तर जाताना ते प्लीज नोंदवून जा. आणि ग्रंथालीच्या वेगवेगळ्या उपक्रमांसह प्रत्यक्ष आणि ऑनलाईन देखील आपण सगळेजण असेच भेटत राहू, वाचत राहू. नमस्कार.